नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमच्या आमचीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आज माझ्या किचनमध्ये ना अगदी झटपट असे मालवणी पद्धतीचे कोंबडी वडे म्हणजे सागोती वडे, भाजणीचे वडे आज मी तुम्हाला दाखवणार आहे की रोजच्या साहित्यातून आपण हे वडे अगदी इन्स्टंट म्हणजे झटपट बनवू शकतो। तर चला सुरुवात करूया। मंद गॅसवर एक जाड तळाची कढई घेऊन अर्धी वाटी एवढी चण्याची डाळ घेतली आहे। मंद गॅसवर रंग बदलेपर्यंत अशी ही खरपूस डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे। आता ही भाजलेली डाळ एक साईडला काढून त्याच कढईत मी पाववाटी एवढी उडदाची डाळ घेतली आहे। उडदाची डाळ ही आपल्याला खरपूस भाजायची आहे। आता ही उडदाची डाळ खरपूस भाजून झाली आहे, ती साईडला काढून त्या कढईत मी एक वाटी एवढे जाड पोहे घेतले आहेत। ही आपल्याला इथे कुरकुरीत आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत। आता पोहे भाजून झाल्यावर त्यात 1.5 वाटी एवढे मी धणे घेतले आहेत। धणेही चांगले रंग बदलेपर्यंत आणि खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। आता भाजलेले धणे हे मी साईडला काढून त्यात मी 1.25 चमचा एवढी बडीशेप, 1 चमचा मेथी, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे जिरं आणि 4 काळी मिरी घालून मी खमंग भाजून घेतले आहे। इथे मेथी ही आपल्याला सर्वात शेवटी घालायची आहे। मेथी आधीच घातली तर ती जास्त भाजली जाऊन मग आपल्याला त्याचा थोडा कडवट अशी चव येते। आता ह्या भाजलेल्या डाळी व्यवस्थित थंड करून त्या मिक्सरमध्ये अगदी बारीक फिरवून घ्यायच्या आहेत। बघा अशा पद्धतीने मी अगदी बारीक मिक्सरमधून फिरवून घेतले आहे। आता त्या पिठात मी 1.25 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घातलंय। त्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालून ते पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतला त्याच वाटीने मी 5 वाटी एवढं पाणी साईडला उकळत ठेवलं आहे। पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत पाणी गरम करायचं आहे। आता हे मिक्स केलेल्या पिठात थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे। एकदम पाणी घालायचं नाही, पाण्याचा वापर आपण हे थोडं थोडं घालूनच करायचं आहे। इथे पाणी जास्त गरम असल्यामुळे मी उलटण्याने चांगलं पीठ मिक्स करून घेतलं आहे। पुन्हा थोडं पाणी घालून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे चमच्याच्या साहाय्याने मी पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटांनी पुन्हा आपल्याला हाताने हे पीठ चांगलं एकजीव करून मळायचं आहे। पाणी जर तुम्हाला कमी वाटलं तर पुन्हा एखाद वाटी पाणी गरम करून त्यात टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे।
आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे। मळलेलं पीठ साधारण अशा पद्धतीचं हवं, जास्त चिकटही नको आणि जास्त घट्टही नको। अगदी आपल्याला वडे थापायला सोपे जातील अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपलं हे पीठ मळून झालं पाहिजे। आता या मळलेल्या पिठाला थोडी चुलीवरची चव येण्यासाठी मी पिठाला थोडा खड्डा करून एका वाटीत पेटलेला कोळसा ठेवून त्यात अर्धा चमचा एवढं तूप घातलं आहे। पीठ झाकून ठेवलेलं आहे। आता हे पीठ चांगलं एकजीव होण्यासाठी मी जवळजवळ 1 ते 2 तास मी पीठ हे साईडला करून ठेवले आहे। असे 2 तास साईडला ठेवल्याने पीठ आपलं चांगलं मिळून येतं। आपल्याला आवडतील असे छोटे मोठ्या आकाराचे गोळे करून वडे एकसारखे थापून घ्यायचे आहेत। वडे थापताना इथे मी प्लास्टिकच्या पेपरला तेलाचा हात लावून वडे एकसारखे थापून घेतले आहेत। तोपर्यंत साईडला मी इथे तेलाची कढई तापत ठेवली आहे। गॅस जास्त हाय फ्लेमवर नाही ठेवायचा। हा तेल आपल्याला तापलं आहे की नाही पाहण्यासाठी इथे मी एक छोटा पिठाचा गोळा टाकला आहे। तो गोळा टाकल्यावर बघा चटकन वर आला आहे, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे। आता ह्या तापलेल्या तेलात आपल्याला एक एक वडे सोडून चांगले तळून घ्यायचे आहे। वडा घातल्या त्याला कधीही लगेच चमचा घालू नये। 1-2 सेकंद झाल्यावर आपल्याला पाण्याच्या साहाय्याने साईडला कडा दाबून वडा चांगला फुगवून घ्यायचा आहे। तर एक साईडला फुगला की आपण वड्याची दुसरी साईड चेंज करून तोही तशाच पद्धतीने वडा तळून घ्यायचा आहे। वडा बघा कसा टम्म असा फुगलेला आहे, वाटतो की नाही बघूनच खावासा। आता अशा प्रकारे हे उरलेले वडे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे। विविध डाळी वापरून आपण इथे हे वड्याचं पीठ तयार केलं आहे। जसं की उडीद डाळामुळे आपल्याला पीठ आंबण्यास मदत होते। गव्हाच्या पिठामुळे वडे नरम राहतात अगदी बराच काळ। तांदळामुळे वडे अगदी खुसखुशीत होतात आणि धण्यामुळे वड्यांना चांगला सुवास येतो आणि चव पण येते। अशा प्रकारे हे विविध डाळीपासून बनलेले इन्स्टंट असे मालवणी पद्धतीचे कोंबडी वडे तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा। आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा। आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। तोपर्यंत टाटा।